नमस्कार अभ्यासक मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या एमपीएससी लक्ष्य या युट्यूब चॅनलला. मित्रांनो, आज भारतासाठी अतिशय धक्कादायक माहिती युनायटेड नेशननी त्या ठिकाणी प्रसारित केलेली आहे आणि या माहितीमध्ये सांगितलेलं आहे, इंडिया सरप्राइजेस चायना टू बिकम द वर्ल्ड मोस्ट पॉप्युलस नेशन विथ 142.86 करोड पीपल सेज द युनायटेड नेशन. मित्रांनो, युनायटेड नेशननी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की भारत हा जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश हा 2023 मध्ये त्या ठिकाणी झालेला आहे आणि UNFA च्या रिपोर्ट नुसार भारताची 2023 मध्ये जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या पोहोचलेली आहे बाळांनो 1428.6 मिलियन पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि चायनाची जी पॉप्युलेशन आहे, चीनची जी पॉप्युलेशन आहे ती 1425.7 मिलियन पर्यंत त्या ठिकाणी आहे. म्हणजे चायनाच्या, चीनच्या आणि भारताच्या पॉप्युलेशन मध्ये 2.9 मिलियनचा फरक त्या ठिकाणी राहिलेला आहे. तर आता आपण जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश त्या ठिकाणी बनलेलो आहोत आणि मित्रांनो, ही आपल्यासाठी एक धोक्याची घंटा त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, हा आहे UNFA चा रिपोर्ट आणि या रिपोर्ट्स मध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला इथे त्या ठिकाणी इंडियाचा लोकसंख्येचा रिपोर्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसतो. इंडियाचा लोकसंख्या मित्रांनो 1428.6 आणि चायनाचा जर तुम्ही बघायला गेले तर चायनाचा सापडतो मित्रांनो 1425.7 म्हणजे 2.1 मिलियनचा तुम्हाला याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स त्या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. तर हे घटक सर्वांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवा. येणाऱ्या करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनातून आपल्याला ही एक अतिशय महत्त्वाची न्यूज त्या ठिकाणी आहे. चलो मित्रांनो, हे इन्फॉर्मेशन तुमच्या सर्वांसाठी युजफुल ठरेलच, यात कोणतीही शंका नाही. थांबूया तिथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.